मागील अनेक दिवसापासून थंड झालेल्या मराठा आरक्षणाच्या मागणीचा शुक्रवारी एकच भडका उडाला. त्याचं कारण ठरलं जालना जिल्ह्यात मराठा आंदोलकांवर झालेला बेछूट लाठीचार्ज. शांततेच्या मार्गाने सुरू असलेल्या मराठा समाजाच्या तरुणांचे उपोषण मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात सुरू होते. मात्र या आंदोलकांवर लाठीचार्ज झाल्यामुळे संपूर्ण राजकारण ढवळून निघालं आहे. जालन्यातल्या मराठा समाजाचं आंदोलनाचं नेतृत्व करणारे मनोज जरांगे नेमके आहेत कोण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मराठा समाजाकडून जालना जिल्ह्यात सुरू असलेल्या आंदोलनाचे नेतृत्व मनोज जरांगे पाटील करत आहेत. मनोज हे मागील अनेक वर्षापासून मराठा आंदोलन चळवळीत सक्रिय आहेत. सर्वसामान्य परिस्थितीत असलेले मनोज यांचे शिक्षण 12वीपर्यंत झालं आहे. हॉटेलमध्ये काम करत त्यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली. मनोजांचं मूळ गाव बीड जिल्ह्यातील मातुरी आहे, मात्र ते मागील काही वर्षापासून अंबड तालुक्यातील अंकुशनगर येथे स्थायिक आहेत. मराठा समाजासाठी पूर्ण वेळ काम करणारे अशी त्यांची ओळख आहे. मनोज यांची आर्थिक परिस्थिती बेताचीच, मात्र त्यांनी मराठा समाजासाठी स्वतःला झोकून दिलं आहे. त्यांच्याकडे 4 एकर जमीन होती, त्यापैकी 2 एकर जमीन त्यांनी मराठा समाजाच्या आंदोलनासाठी विकल्याचं सांगण्यात येतं. मनोज हे 2011 मराठा आरक्षण मिळावे यासाठी चळवळीत सक्रिय आहेत. त्यांनी 2014 छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय आयुक्तालयावर काढलेल्या मोर्चाने सर्वांचेच लक्ष वेधले होते. 2015 ते 2023 या 8 वर्षाच्या कालावधीत त्यांनी 30 हून अधिक आंदोलने केली. मनोज जरांगे यांनी शिवबा संघटनेची स्थापना करून मराठा समाजासाठी अनेक आंदोलने केली. 2021 त्यांनी जालना जिल्ह्यातील साष्ट पिंपळगाव येथे तब्बल 90 दिवस ठिय्या आंदोलन केलं होतं. शिवाय 6 दिवस उपोषणही केलं होतं. गौरी गंधारी येथे केलेल्या आंदोलनातून त्यांनी मराठा आरक्षणासाठी शहीद झालेल्या लोकांच्या कुटुंबियांना मदत मिळवून दिली होती. कोपर्डी येथे झालेल्या बलात्काराच्या घटनेतील आरोपींना फाशी व्हावी यासाठी मनोज जरांगे यांनी मोठं आंदोलन उभं केलं होतं. या प्रकरणातील आरोपींना मारहाणी झाली होती. त्या मारहाणी करणाऱ्यांमध्ये जरांगे पाटील समर्थकांचे नाव आले होते. जालन्यात झालेल्या लाठीचार्जनंतर मनोज जरांगे पुन्हा चर्चेत आले आहेत. महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.